Good morning. In this video, we are going to study about fertilization and double fertilization. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे व्हॉट इज मेल गॅमेटोफाइट, हाऊ इट इज डेव्हलप्ड, व्हॉट इज फिमेल गॅमेटोफाइट, हाऊ इट इज डेव्हलप्ड. Okay, so now moving further in this topic, we are going to study about fertilization and double fertilization. त्याच्या डिफिनेशन्स आपण बघूया या ठिकाणी. Fertilization, it is the process of fusion of male gamete with the female gamete to form the diploid zygote, that is the 2n number. Okay, means what? See here, male gamete is haploid 1 and female gamete is also haploid 1. When they get fused, it form a diploid zygote, that is the 2n number. Okay, so this is a simple definition. Moving further, what is the double fertilization? It is the fusion of one male gamete with egg and that of the another male gamete with secondary nucleus, and it is the characteristic feature of all the angiosperms. Okay, now little different term you are going to see here, double fertilization. आता ह्या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की ज्या वेळेला पोलन ट्यूब इमर्ज होते किंवा मेल गॅमेटोफाइटची डेव्हलपमेंट होताना पोलन ट्यूब ज्या वेळेला तयार होते त्या पोलन ट्यूबमध्ये 2 मेल गॅमेट असतात. दॅट यू हॅव ऑलरेडी स्टडीड. ओके, सो 2 मेल गॅमेट जे असतात त्या 2 मेल गॅमेटपैकी एक मेल गॅमेटचा जो युनियन आहे तो एक सेल बरोबर होतो अँड अनदर मेल गॅमेट जो आहे त्याचं जे युनियन आहे ते सेकंडरी न्यूक्लियस बरोबर होतं. ओके, सो दीज टर्म्स यू विल अंडरस्टँड व्हाईल सीइंग द embryo sac diagram. Okay, so that you have to see again, and this is called as the double fertilization and it is the characteristic feature of all the angiosperms. ठीक आहे, म्हणजे ह्या स्लाइडमध्ये आपण काय बघितलेलं आहे, फर्टिलायझेशन म्हणजे काय. फर्टिलायझेशन सिंपल प्रोसेस आहे, मेल आणि फिमेल गॅमेट फ्यूज झाले की आपल्याला झायगोट मिळणार आहे. पण डबल फर्टिलायझेशनमध्ये ज्या वेळेला 2 मेल गॅमेट असतात त्या 2 मेल गॅमेटपैकी एक मेल गॅमेट एक सेल बरोबर युनाईट होणार आहे आणि अनदर मेल गॅमेट आहे तो सेकंडरी न्यूक्लियस बरोबर युनाईट होणार आहे. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज द डबल फर्टिलायझेशन. या ठिकाणी बघा, डबल फर्टिलायझेशन दॅट मीन्स फर्टिलायझेशन टेक्स प्लेस ट्वाईस, 2 वेळा फर्टिलायझेशन घडतं, त्यामुळेच याला डबल फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं. डबल फर्टिलायझेशन इज अ कॉम्प्लेक्स फर्टिलायझेशन mechanism in flowering, that is the angiospermic plants. It was discovered by Navachin in the liliaceae plants like lilium and fritillaria. Okay, here you can see the lilium plant and here you can see the fritillaria plant. So in these are the 2 examples in which this type of double fertilization is observed and it is discovered by this scientist. It is called as the Navachin. एका मार्काचा क्वेश्चन असेल तर त्यासाठी तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतं की कोणी डिस्कवर केलेलं आहे, कोण गिव द एक्झाम्पल ऑफ द प्लांट्स इन विच द डबल फर्टिलायझेशन इज ऑब्झर्वड. सो इन दॅट केस यू हॅव टू बी रिमेंबर दिस वन. नाव, व्हॉट आर द स्टेप्स इन डबल फर्टिलायझेशन. स्टेप्स कोणत्या आहेत त्या बघूया या ठिकाणी. आफ्टर pollination, pollen grain germinate on the stigma to form a pollen tube. This we know. ज्यावेळेला परागीकरण होतं त्यावेळेला पोलन ग्रेन स्टिग्मावर पडतात, बरोबर आहे. ते जर्मिनेट होतात म्हणजेच काय, त्या पर्टिक्युलर पोलन ग्रेनमधून पोलन ट्यूब बाहेर पडते. ओके, दॅट इज कॉल्ड एज द जर्मिनेशन. इट हॅपन्स ऑन द स्टिग्मा टू फॉर्म अ पोलन ट्यूब. हे लक्षात येतं आपल्या, बरोबर आहे. देन पुढची प्रोसिजर काय आहे बघा, पोलन ट्यूब ग्रोज टॉवर्ड्स द ओव्ह्यूल इन द ओव्हरी. आता त्या पोलन ट्यूबचा जो प्रवास आहे तो खालच्या डिरेक्शनने होतो, बरोबर आहे. खालच्या डिरेक्शनने म्हणजे कुठे, ज्यावेळी ती जी स्टाईल प्रेझेंट असते, फिमेल गॅमेटोफाइटचे पार्ट माहिती आहेत आपल्याला, स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. सो थ्रू दॅट स्टाईल इट विल मूव टॉवर्ड्स द ओव्हरी
ओव्हरी किंवा आणि त्या ओव्हरीच्या आतमध्ये काय असतात, ओव्ह्युल्स असतात. सो दिस पर्टिक्युलर पोलन ट्यूब ग्रोज टॉवर्ड्स द ओव्ह्युल इन द ओव्हरी अँड हॉलो पोलन ट्यूब कॅरीज टू नॉन मोटाईल मेल गॅमेट. हे माहिती आहे आपल्याला. ज्या वेळेला पोलन ट्यूब तयार होते त्यावेळेला त्या पोलन ट्यूबमध्ये 2 मेल गॅमेट्स असतात विच आर द नॉन मोटाईल वन. ओके, अँड धिस टर्म इज टुगेदरली कॉल्ड ॲज, ह्या संपूर्ण जे सेंटेन्स आहे ह्याला म्हटलेलं आहे सायफोनोगॅमी. ह्या ज्या टर्म्स आहेत त्या तुम्हाला एक एक मार्कासाठी विचारल्या जाऊ शकतात. ओके, सो वेन द पोलन ट्यूब इमर्जेस it carries the 2 non-motile male gametes and this is called as the siphonogamy. Okay, then पोलन ट्यूब युजली एंटर्स द ओव्ह्यूल थ्रू द मायक्रोपाईल. आता ह्या डायग्रॅम्स आहेत त्या पुढे आपण बघणार आहोत, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. ह्या पहिल्यांदा आपण 3 ज्या टर्म्स आहेत त्या आपण ह्या ठिकाणी बघूया. पोरोगॅमी, चलाझोगॅमी आणि मेसोगॅमी अशा 3 टर्म्स आहेत. ओके, पोलन ट्यूब जी आहे ज्या वेळेला तयार होते अँड वेन इट ट्रॅव्हल्स थ्रू द ओव्ह्यूल ऑर वेन इट ट्राईज टू एंटर इन द ओव्ह्यूल, 3 रूट आहेत त्याला एंटर करायचे. लक्षात घ्या, जर ती पर्टिक्युलर पोलन ट्यूब मायक्रोपाईलर एंड जो आहे, मायक्रोपाईलर एंड एम्ब्रिओ सॅकचा, तिथून जर ती एंटर झाली आतमध्ये तर त्याला पोरोगॅमी असं म्हटलं जातं. ओके, देन समटाइम्स इट मे एंटर थ्रू द चलाझा. आता चलाझा कुठला भाग आहे, एक्झॅक्टली अपोजिट टू द मायक्रोपाईलर एंड. सो चलाझल एंड जे आहे तिथून जर ती पोलन ट्यूब एंटर होत असेल एम्ब्रिओ सॅकमध्ये, देन इट इज कॉल्ड ॲज द चलाझोगॅमी. ओके, अँड इफ इट एंटर्स थ्रू द इंटॅग्युमेंट्स, इंटॅग्युमेंट्स मीन्स वॉट, आउटर कवरिंग्स. माहिती आहे आपल्याला, आउटर 2 कवरिंग्स असतात अँड आफ्टर द फर्टिलायझेशन इट कन्वर्ट्स इन टू सीड कोट. Okay, so if it enters through the integuments it is called as the mesogamy. So these red जे तुम्हाला बोल्ड करून दाखवलेले आहेत रेड कलरमध्ये, ह्या टर्म्स तुम्हाला एक एक मार्कासाठी विचारल्या जाऊ शकतात. ओके, सो पोलन ट्यूब, हाऊ इट एंटर्स इन द embryo sac, whether it enters through the micropyle, whether it enters through the chalazal end or whether it enters through the integument. Okay, so depending on that the terms are varies. पोरोगॅमी आहे, चलाझोगॅमी आहे आणि मेसोगॅमी आहे. ओके, सो दॅट यू हॅव टू कीप इन माइंड. पोलन ट्यूब पेनिट्रेट्स इन वन ऑफ द सिनर्जिड्स. आता सिनर्जिड्स हा भाग कोणता आहे, जर तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघितले असाल, त्याची प्रॅक्टिस केली असेल किंवा ते डायग्रॅम्स नीट बघितली असेल एम्ब्रिओ सॅकची, तर तुमच्या लक्षात येतं सिनर्जिड्स हा भाग कोणता आहे, एक ॲपॅरेटस मधला भाग आहे. बरोबर आहे, एक सेल सेंटरला असते आणि त्याच्या बाजूला सिनर्जिड्स असतात, सिनर्जिड सेल. ओके, सो पोलन ट्यूब देन पेनिट्रेट्स इन वन ऑफ द सिनर्जिड. 2 सिनर्जिड्स आहेत त्यापैकी एकामध्ये ही जी पोलन ट्यूब आहे ती एंटर होते. ठीक आहे, वॉटरी कंटेंट्स ऑफ सिनर्जिड आर ॲब्सॉर्ब्ड बाय द पोलन ट्यूब अँड इट बर्स्ट ओपन टू रिलीज द 2 मेल गॅमेट्स. आता त्याच्या आतमध्ये काय असणार आहे, मेल गॅमेट्स असतात. पोलन ट्यूबच्या आतमध्ये मेल गॅमेट्स असतात. सो फॉर द पर्पज ऑफ द फर्टिलायझेशन किंवा जे युनियन व्हायला हवं, मेल गॅमेट्स जे आहेत 2, त्या मेल गॅमेट्सचं जे युनियन आहे कुणाबरोबर होणार आहे, अर्थातच एकाचं एक सेल बरोबर होणार आहे, बरोबर आहे, आणि दुसऱ्याचं होणार आहे सेकंडरी न्यूक्लियस बरोबर. ओके, सो फॉर द पर्पज ऑफ दॅट युनियन दॅट पर्टिक्युलर पोलन ट्यूब हॅज टू बी बर्स्ट ओपन. ती ओपन होणं आवश्यक आहे. मग ती ओपन कशी होणार आहे, वॉटरी कंटेंट्स ऑफ द सिनर्जिड्स आर ॲब्सॉर्ब्ड बाय द पोलन ट्यूब. ह्या सिनर्जिडमध्ये जे काही वॉटरी कंटेंट आहे ते ॲब्सॉर्ब केले जातात, त्यानंतर ती ओपन होते आणि त्यानंतरच 2 मेल गॅमेट्स त्या एम्ब्रिओ सॅकच्या आतमध्ये एंटर होतात किंवा त्या सिनर्जिडमध्ये एंटर केले जातात. ओके, सो दिस इज द प्रोसिजर ऑफ डबल फर्टिलायझेशनमध्ये ज्या स्टेप्स आहेत त्या ह्या स्टेप्स तुम्हाला ह्या ठिकाणी 5 स्टेप्स तुम्हाला दिलेले आहेत. हे अशा पद्धतीने तुम्ही जर तयार केलं तरी ते चालण्यासारखं आहे. ओके, म्हणजे हे सिम्पल भाषेमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मी लिहून दिलेलं आहे, स्टेप्स इन डबल फर्टिलायझेशन. लेंदी क्वेश्चनसाठी तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. Now this slide, it will get more clear idea to all of you. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पोलन ट्यूब युजली एंटर्स ओव्ह्यूल थ्रू द मायक्रोपाईल. आता मी जो भाग सांगितलेला आहे ह्या ठिकाणी, ह्या ज्या 3 टर्म्स तुम्हाला एक्सप्लेन केल्या आहेत त्याच्या डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आपण बघूया. पोलन ट्यूब युजली एंटर्स ओव्ह्यूल थ्रू द मायक्रोपाईल. इट इज कॉल्ड ॲज द पोरोगॅमी. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दिस इज द एनाट्रोपस ओव्ह्यूल, करेक्ट. आणि हा जो एनाट्रोपस ओव्ह्यूल आहे, ह्या एनाट्रोपस ओव्ह्यूलमध्ये ही पोलन ट्यूब ज्यावेळेला मायक्रोपायलर एंडकडून जर इन्सर्ट होत असेल तर त्याला म्हटलं जातं पोरोगॅमी.
Okay, then if the pollen tube enters through the chalaza, it is called as the chalazogamy. जर ती पोलन ट्यूब ह्या एंडला म्हणजे एक्झॅक्टली अपोजिट टू द मायक्रोपायलर एंडला जर ती इन्सर्ट होत असेल, देन इट इज कॉल्ड ॲज द चलाझोगॅमी. ओके, अँड in some plants pollen tube pierces the integuments, it is known as the mesogamy. पण मायक्रोपायलर एंड किंवा चलाझल एंड व्यतिरिक्त जर ती पोलन ट्यूब इंटॅग्युमेंट्स थ्रू, वेदर इट विल इन्सर्ट फ्रॉम धिस साईड, वेदर इट विल इन्सर्ट फ्रॉम धिस साईड, इंटॅग्युमेंट्सचा जो भाग आहे किंवा जे बाहेरील आवरण आहे त्याच्या थ्रू जर ते इन्सर्ट होत असेल तर त्याला म्हटलं जातं मेसोगॅमी. सो these 3 pictures it will get you more clear idea about the insertion of pollen tube inside the ovule. Okay, here now this is the टेक्स्टबुकमधल्या ज्या डायग्रॅम्स आहेत त्या दिलेल्या आहेत बघा. तुम्हाला कुठल्या ज्या सोप्या वाटतात त्या तुम्हाला प्रॅक्टिस त्याची करावी लागेल. पोरोगॅमी म्हणजे काय, चलाझोगॅमी म्हणजे काय आणि मेसोगॅमी म्हणजे काय, ह्या आपल्या टेक्स्टबुकमधल्या डायग्रॅम्स आहेत. पेज नंबर 10वर आहेत, फिगर 1.12. पोरोगॅमीमध्ये परत एकदा मी सांगते, पोरोगॅमीमध्ये पोलन ट्यूब ही मायक्रोपायलर एंडमधून किंवा मायक्रोपाईलमधून इन्सर्ट होते. चलाझोगॅमीमध्ये पोलन ट्यूब आहे ती चलाझल एंडकडून किंवा ॲट द चलाझल पॉईंट इन्सर्ट होते आणि मग ती इथून आतमध्ये इथे फ्युजन घडवून आणते. फर्टिलायझेशन आपण बघतोय, बरोबर आहे. फर्टिलायझेशनमध्ये पोलन ट्यूबमध्ये असलेले जे मेल गॅमेट्स आहेत ते ह्या ठिकाणी काय होणार आहेत, फ्यूज होणार आहेत. एक सेल बरोबर होणार आहे आणि हे जे सेकंडरी न्यूक्लियस आहे त्याच्याबरोबर दुसरा मेल गॅमेट फ्यूज होणार आहे. सो हे करण्यासाठी पोलन ट्यूबला आतमध्ये इन्सर्ट करणं किंवा आतमध्ये प्रवेश करणं आवश्यक असतं. आणि हे जे इन्सर्शन आहे ते इन्सर्शन कुठल्या भागाने होतं तेच आपण ह्या ठिकाणी बघत आहोत. सो वेदर इट विल बी अ पोरोगॅमी, देन चलाझल एंडमधनं जर इन्सर्ट झालं देन चलाझोगॅमी, किंवा जर हे आपण बघू शकतो बघा, पोलन ट्यूब जर इंटॅग्युमेंट थ्रू किंवा जी बाहेरील आवरणं आहेत त्याच्या थ्रू जर डावीकडून इन्सर्ट झाली तरीसुद्धा त्याला मेसोगॅमी असं म्हणणार, उजवीकडून जरी इन्सर्ट झाली तरीसुद्धा त्याला मेसोगॅमी असं म्हटलं जातं. ठीक आहे. सो हे कशासाठी आहे सगळं, फॉर द पर्पज ऑफ द युनियन ऑफ मेल गॅमेट टू द फिमेल गॅमेट. Okay, then only fertilization happens. So this is about the entry of pollen tube into the ovule. Now फर्टिलायझेशन टेक्स प्लेस ट्वाईस इन डबल फर्टिलायझेशन. हे आपण बघितलं. डबल फर्टिलायझेशन म्हणजेच काय, फर्टिलायझेशन 2 वेळा घडून येतं. मग हे 2 वेळा कोणते 2 भाग आहेत ते, किंवा कशा पद्धतीने 2 वेळा ते घडून येतं. पहिला जो भाग आहे तो दॅट इज कॉल्ड ॲज द सिनगॅमी ऑर द फर्स्ट फर्टिलायझेशन, आणि दुसरा आहे तो ट्रिपल फ्युजन किंवा त्याला सेकंड फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं. हा महत्त्वाचा भाग आहे. प्रोसेस तुम्हाला जर एक्सप्लेन करायला सांगितली तर तुम्हाला ही फर्स्ट फर्टिलायझेशन आणि सेकंड फर्टिलायझेशन मिळून तो काय होतो, डबल फर्टिलायझेशन त्याला म्हटलं जातं. ठीक आहे. यामध्ये बघा, सिनगॅमी पहिल्यांदा बघूया किंवा फर्स्ट फर्टिलायझेशन बघूया. One of the male gamete fuses with the egg or the oospore to form diploid zygote or the oospore. This is called as syngamy or first fertilization. या ठिकाणी बघा, 2 मेल गॅमेट असतात पोलन ट्यूबमध्ये, करेक्ट. त्यातला पहिला जो मेल गॅमेट आहे किंवा कुठलाही एक मेल गॅमेट ज्यावेळेला एग सेल बरोबर किंवा ऊसपोर बरोबर फ्यूज होतो आणि त्यानंतर जो झायगोट तयार होतो त्या टर्मला म्हटलं जातं किंवा त्या प्रोसेसला म्हटलं जातं सिनगॅमी किंवा फर्स्ट फर्टिलायझेशन. नाऊ दीज डायग्रॅम्स आर जस्ट फॉर द रिप्रेझेंटेशन. हे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी ह्या ठिकाणी ड्रॉ करून ह्या ठिकाणी पुटअप केलेले आहेत. सिनगॅमी म्हणजे काय, मेल गॅमेट जो आहे, हॅप्लॉइड नंबरचा जो मेल गॅमेट आहे, इट विल गेट फ्यूज्ड विथ द फिमेल गॅमेट, that is the n number, and after their fusion we will get the zygote or the offspring ज्याला आपण म्हणतो, which is of the diploid set of number किंवा 2n number म्हणतो. This is called as the syngamy किंवा first fertilization. Then second part is the triple fertilization, triple fusion or second fertilization. यामध्ये बघा, द अदर मेल गॅमेट फ्युजेस विथ डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस टू फॉर्म द ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस, दॅट इज द PEN, प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. ओके, त्याचं इलॅबरेशन दॅट डेव्हलप्स इन टू ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म अँड दिस इज कॉल्ड ॲज ट्रिपल फ्युजन.
काय म्हटलेलं आहे बघा यामध्ये, द अदर मेल गॅमेट. आता पोलन ट्यूबमध्ये 2 मेल गॅमेट असतात, एक ह्या ठिकाणी फ्यूज झालेला आहे, जो उरलेला दुसरा आहे, इट विल गेट फ्यूज विथ द डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस. आता हा सेकंडरी न्यूक्लियस कुठे असणार आहे, अर्थातच या ठिकाणी तुम्ही बघू शकता या बघा या ठिकाणी सेकंडरी न्यूक्लियस. ओके, सो हा जो भाग आहे मधला भाग सेकंडरी न्यूक्लियसचा आहे. दीज आर द अँटीपोडल सेल, दीज आर द एक सेल, आणि ह्या ठिकाणी हा जो भाग आहे ते न्यूसेलसचा आहे, आणि ह्या ठिकाणी पोलार न्यूक्लिय आहे. ओके, सो ह्या ठिकाणी बघा सेकंड न्यूक्लियस जो आहे किंवा सेकंड मेल गॅमेट जो आहे, इट विल फ्यूज विथ द डिप्लॉइड सेकंडरी न्यूक्लियस टू फॉर्म द ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. बघा ह्या ठिकाणी डायग्रॅममध्ये बघा, सेकंड मेल गॅमेट इट विल गेट फ्यूज्ड विथ द सेकंडरी न्यूक्लियस. आता हा जो एक मेल गॅमेट आहे तो पहिल्याप्रमाणे हॅप्लॉइड आहे, म्हणजे सिंगल सेट ऑफ न्यूक्लियस आहे, बरोबर आहे. पण ज्यावेळेला तो सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज होतो, आता सेकंडरी न्यूक्लियस आहे तो ऑलरेडी डिप्लॉइड सेट नंबरने घेतलेला आहे, किंवा ज्याच्यामध्ये डिप्लॉइड सेट ऑफ न्यूक्लियस आपल्याला बघायला मिळतो, बरोबर आहे. सो आफ्टर देअर फ्युजन व्हॉट एव्हर वी विल गेट, इट इज कॉल्ड ॲज द प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस अँड इट इज ऑफ द ट्रिप्लॉइड सेट ऑफ द न्यूक्लियस, बरोबर आहे. कारण ह्याच्यामध्ये हा डिप्लॉइड आहे आणि हा हॅप्लॉइड आहे, ह्याचा मिळून आपल्याला काय मिळणार आहे, ट्रिप्लॉइड सेट ऑफ प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस आपल्याला मिळतो. हिअर बोथ द मेल गॅमेट्स पार्टिसिपेट अँड देअरफॉर इट इज डिस्क्राइब्ड ॲज द डबल फर्टिलायझेशन. ह्याला डबल फर्टिलायझेशन असं का म्हणतात, एकतर फर्टिलायझेशन 2 वेळा घडून येतं. पहिल्यांदा आहे तो सिंगल सेट ऑफ मेल गॅमेट आहे, मेल गॅमेट दॅट फ्युजेस विथ द फिमेल गॅमेट, वी गेट द डिप्लॉइड सेट. अँड त्याच्यानंतरचा जो आहे तो उर्वरित जो मेल गॅमेट आहे, सेकंड मेल गॅमेट, इट फ्युजेस विथ द सेकंडरी न्यूक्लियस दॅट इज ऑफ द डिप्लॉइड सेट ऑफ न्यूक्लियस, वी गेट द ट्रिप्लॉइड सेट ऑफ न्यूक्लियस. किंवा जो तयार होतो भाग त्याला एंडोस्पर्म असं म्हटलं जातं. आता एंडोस्पर्म म्हणजे काय, तो काय फंक्शन करतो हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ठीक आहे. सो ॲज बोथ द मेल गॅमेट्स, दिस मेल गॅमेट 1, मेल गॅमेट 2, सो सिन्स both the male gametes they participate in the fertilization, this entire procedure is called as the double fertilization. Okay, now see here, this is the diagram from the your textbook. ओके, ह्या डायग्रामचा तुम्हाला प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. आता ह्या ठिकाणी बघा तुम्हाला एंटायर फिमेल गॅमेटोफाईट दिसतोय. दिस इज द स्टिग्मा. हा जो पोलन ग्रेन आहे त्याच्यावर डिपॉझिट झालेला आहे. डिपॉझिट झालेला पोलन ग्रेन ज्यावेळेला जर्मिनेट होतो त्यावेळेला अर्थातच त्याच्यामधून ही पोलन ट्यूब बाहेर पडते, बरोबर आहे. ही पोलन ट्यूब तुम्हाला कुठे जाताना दिसते बघा, ही ह्या ठिकाणाहून तुम्हाला डायरेक्ट मायक्रोपायलर एंडमधून आतमध्ये इन्सर्ट झालेली दिसते, बरोबर आहे ना. सो हा एंटायर भाग तुम्हाला दाखवणं आवश्यक आहे, ठीक आहे. वरचा जो भाग आहे एम्ब्रिओ सॅकमध्ये तो अँटीपोडल सेल्सचा आहे. त्याच्यानंतरचा खालचा जो भाग आहे तो अर्थातच एक ॲपॅरेटस आहे, आणि मधला जो भाग आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इट इज द ट्रिपल फ्युजन, दॅट इज द सेकंडरी न्यूक्लियस, म्हणजे मधले जे 2 न्यूक्लियस आहेत प्लस 1 मेल गॅमेट व्हेन इट फ्युजेस. या ठिकाणी मला ब्लॅक कलरचा छोटा भाग दिसतोय बघा. ओके, सो सेकंडरी न्यूक्लियस आणि सेकंड मेल गॅमेट जो आहे त्यांचं युनियन ह्या ठिकाणी झाल्यानंतर त्याला म्हटलं जातं ट्रिपल फ्युजन. आणि त्याच्या प्रायर काय आहे, अर्थातच एक मेल गॅमेट जो आहे तो कशाबरोबर फ्यूज होणार आहे, एक सेल बरोबर. हिअर इट इज सिनगॅमी, दॅट इज द एक प्लस मेल गॅमेट सेल, इट फ्युजेस अँड इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द सिनगॅमी. सो सिनगॅमी आणि ट्रिपल फ्युजन म्हणजेच काय, फर्स्ट फर्टिलायझेशन आणि सेकंड फर्टिलायझेशन ह्या डायग्रॅममध्येच तुम्हाला ह्या ठिकाणी दिसून येतात, ठीक आहे. जर तुम्ही एनलार्ज केलीत किंवा पुस्तकामध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघितले तरी सुद्धा तुम्हाला डायग्रॅम काढताना या ठिकाणी तुम्हाला हे जे ब्लॅक स्पॉट्स दाखवलेले आहेत बघा, बारकाईने बघितलं तर लक्षात येईल. हा मेल गॅमेट 1 अँड दिस इज मेल गॅमेट 2, आणि कुठे ते फ्यूज होतात हे दाखवणं आवश्यक आहे. सिनर्जिड म्हणजे काय, अर्थातच एक सेलच्या बाजूचे जे 2 सेल्स आहेत ते कशासाठी मदत करतात सांगा, त्यांच्यामधला जो वॉटरी कंटेंट आहे तो पोलन ट्यूब आहे तो ॲब्सॉर्ब करतो, आणि मगच पोलन ट्यूब बस्ट होतो, ओपन होतो, आणि 2 मेल गॅमेट आतमध्ये इन्सर्ट केले जातात. त्यातला एक मेल गॅमेट एक सेल बरोबर फ्यूज होणार, दुसरा मेल गॅमेट आहे तो ह्या सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज होणार. दिसत आहेत आपल्याला ह्या ठिकाणी 2 ब्लॅक स्पॉट लक्षात येते. आणि त्याच वेळेला फर्स्ट फर्टिलायझेशन आणि सेकंड फर्टिलायझेशन दॅट इज द सिनगॅमी अँड ट्रिपल फ्युजन इट विल गेट कम्प्लिटेड, ठीक आहे. बाकीचे भाग तुम्हाला या ठिकाणी लेबल करून दाखवलेले आहेत. दिस इज द ओव्हरी, दिस इज द मायक्रोपायलर एंड, दिस इज द स्टाईल माहिती आहे आपल्याला, अँड दिस इज द पोलन ट्यूब दॅट इज इमर्जिंग ऑर ट्रॅव्हलिंग टॉवर्ड्स द ओव्ह्यूल.
ओके. सो एकदा बारकाईने ह्याचा अभ्यास केला की तुम्हाला डबल फर्टिलायझेशन म्हणजे काय हे तुमच्या लक्षात येईल. ओके. ह्या डायग्रॅमची प्रॅक्टिस करणं अतिशय आवश्यक आहे. डबल फर्टिलायझेशन. नाव, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन? महत्त्व काय आहे डबल फर्टिलायझेशनचं? बोथ द मेल गॅमेट्स आर युटिलाइज्ड. या ठिकाणी पोलन ट्यूबमध्ये जे 2 मेल गॅमेट्स असतात दोन्हीचा वापर केला जातो. बरोबर आहे. एक आहे तो एक सेल बरोबर फ्यूज होणार, एक आहे तो सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज होणार. सो बोथ द मेल गॅमेट्स आर युटिलाइज्ड. सेकंड, diploid zygote develops into embryo which successively develops into a new plant. जो काही डिप्लॉइड झायगोट तयार होणार आहे. ओके. डिप्लॉइड झायगोट मीन्स व्हॉट? या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा डिप्लॉइड झायगोट या ठिकाणी तयार होतो. हा डिप्लॉइड झायगोट जो तयार होतो इट विल गेट कन्वर्टेड और इट विल गेट डेव्हलप्स इनटू एम्ब्रियो विच सक्सेसिव्हली डेव्हलप्स इनटू अ न्यू प्लांट और आपण ज्याला बेबी प्लांट म्हणतो त्या बेबी प्लांटमध्ये हा डिप्लॉइड झायगोट कालांतराने किंवा नंतर डेव्हलप होणार. द प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस डेव्हलप्स टू फॉर्म द एंडोस्पर्म. ओके. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. हा भाग आपण बघितला. हा कशामध्ये कन्वर्ट होणार आहे? बेबी प्लांटमध्ये. मग ह्याचं काय फंक्शन आहे? इट विल गेट कन्वर्टेड इनटू द एंडोस्पर्म. आता एंडोस्पर्मचं महत्त्व काय आहे हे पुढे आपल्या लक्षात येईल. सो प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस आहे. दिस इज कन्वर्टेड इनटू द एंडोस्पर्म किंवा एंडोस्पर्मिक पार्टमध्ये तो कन्वर्ट होणार किंवा डेव्हलप होणार. What is endosperm? Endosperm is nutritive tissue that nourishes the developing embryo. आता ह्याचं काम काय आहे लक्षात घ्या. ह्या प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस जो एंडोस्पर्ममध्ये कन्वर्ट होणार आहे तो काय करणार आहे? हा जो डेव्हलपिंग झायगोट आहे किंवा डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे त्याला नरिश करण्याचं काम करणार किंवा त्याला जे प्रॉपर पोषक तत्व हवी आहेत किंवा जे पोषण हवं आहे ते पोषण पुरवण्याचं काम कोण करणार आहे? अर्थात ह्या पेनपासून तयार झालेला जो एंडोस्पर्म आहे तो करणार आहे. अँड फॉर दॅट पर्पज दिस डबल फर्टिलायझेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. डबल फर्टिलायझेशन ह्या ठिकाणी का घडतं? कारण डेव्हलपिंग एम्ब्रियोला डेव्हलपिंग बेबी प्लांटला जे काही न्यूट्रिशियस फॅक्टर्स लागतात ते प्रोव्हाइड करण्यासाठी ह्या ठिकाणी हा जो ट्रिपल फ्युजनचा भाग आहे तो डेव्हलप होत असतो आणि ट्रिपल फ्युजनच्या एंडला जो एंडोस्पर्म तयार होतो तो एंडोस्पर्म ही पोषक तत्व पुरवण्याचं काम करत असतो. अँड इट ऑल्सो हेल्प्स टू अवॉइड द पॉलीएम्ब्रियोनी. आता पॉलीएम्ब्रियोनी म्हणजे काय? आता आपल्याला ह्याच्या शब्दावरनं लक्षात येईल. पॉली मीन्स मेनी, एम्ब्रियो मीन्स एम्ब्रियो माहिती आहे आपल्याला, फिटस आपण ज्याला म्हणतो. बरोबर आहे. सो पॉली म्हणजे काय? एकापेक्षा जास्त एम्ब्रियो जर असतील तर त्या कंडिशनला म्हटलं जातं पॉली एम्ब्रियोनी. सो धिस पर्टिक्युलर ही जी प्रोसेस आहे किंवा डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस आहे इट ऑल्सो हेल्प्स टू अवॉइड द पॉलीएम्ब्रियोनी. आता पॉलीएम्ब्रियोनीचा जो डिटेलचा भाग आहे तो पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. या ठिकाणी फक्त एवढंच लक्षात ठेवा की दिस प्रोसेस हेल्प्स टू अवॉइड द पॉलीएम्ब्रियोनी मीन्स मोर दॅन वन एम्ब्रियो डेव्हलपमेंट. ओके. ठीक आहे. सो इन दिस व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलेलं आहे? सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो फर्टिलायझेशन म्हणजे काय, डबल फर्टिलायझेशन म्हणजे काय, त्या डेफिनेशन्स एकेका मार्काला ज्या विचारल्या जाऊ शकतात त्या डेफिनेशन बघितलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोणत्या प्लांटमध्ये आपल्याला हे डबल फर्टिलायझेशन आढळून येतं त्याची एक्झाम्पल्स, हू हॅज डिस्कवर्ड द सायंटिस्ट नेम वी हॅव सीन, स्टेप्स कुठल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. अतिशय सोप्या भाषेमध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला मी पुटअप करून दाखवलेले आहे. ठीक आहे. काही महत्त्वाच्या टर्म्स आहेत त्या तुम्ही सातत्याने वाचल्यानंतर तुमच्या त्या करेक्ट लक्षात राहू शकतात. ओके. दीज आर द रेफरन्स डायग्रॅम्स. रेफरन्स डायग्रॅम ज्या आहेत त्या हाऊ द पोलन ग्रेन्स किंवा इन विच रूट द पोलन ट्यूब एंटर्स इन द ओव्ह्यूल दॅट हॅज बीन शोन हिअर. मग त्याच्यावरून त्याला पोरोगॅमी, त्याच्यानंतर आहे तो चलाझोगॅमी किंवा त्याच्यानंतर आहे तो मेसोगॅमी अशा त्याला टर्म्स दिलेले आहेत. दीज आर द टेक्स्ट बुक डायग्रॅम्स विच यू हॅव टू प्रॅक्टिस फॉर द सेम. एका मार्कासाठी 2 मार्कासाठी तुम्हाला सिंगल पोरोगॅमी म्हणजे काय विचारलं जाऊ शकतं. त्याची डेफिनेशन घेऊन तुम्हाला ही डायग्रॅम काढायला सांगितली जाऊ शकते. सो ज्यावेळेला तुमच्या हे परफेक्ट लक्षात राहतं ओके त्यावेळेलाच काय आहे तुम्ही व्यवस्थित ती डायग्रॅम काढू शकता आणि त्याची डेफिनेशन तुम्ही लिहू शकता. नाव दिस इज सिनगॅमी
म्हणजे काय तर फर्स्ट फर्टिलायझेशन आणि ट्रिपल फ्युजन मीन्स वॉट सेकंड फर्टिलायझेशन. सो फर्टिलायझेशनमध्ये जे डबल फर्टिलायझेशन म्हटलेलं आहे ते डबल फर्टिलायझेशनमध्ये दोन जे फर्टिलायझेशनचे भाग आहेत ते ह्या ठिकाणी तुम्हाला सोप्या पद्धतीने एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत अलॉंग विथ द डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन विच इज व्हेरी सिम्पल. एक आहे तो डिप्लॉइड झायगोट तयार होतो ॲट द एंड ऑफ सिनगॅमी अँड ॲट द एंड ऑफ second fertilization or triple fusion we will get the primary endosperm nucleus. दिस इज द टेक्स्टबुक डायग्रॅम. डबल फर्टिलायझेशनची ही तुम्हाला करणं आवश्यक आहे. जस्ट नाऊ आय हॅव एक्सप्लेन्ड इन डिटेल. आणि शेवटचा जो भाग आहे तो सिग्निफिकन्स आहे. अर्थातच 2 मार्काला विचारल्यानंतर कुठल्याही 4 तुम्हाला ह्या ठिकाणी किंवा 1 मार्कासाठी विचारली तर कुठलीही 2 तुम्ही लिहू शकता. ओके, सो दिस इज अबाउट द fertilization and double fertilization part. This concept I hope it is clear to you now. काही याच्यामध्ये शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे. ओके, थँक्यू.